सातारा जिल्ह्यातील 10 पर्यटन स्थळे. सातारा हा जिल्हा पुण्यापासून 113 किलोमीटर तर मुंबईपासून 267 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. हा जिल्हा खास करून तेथे असलेल्या पर्यटन स्थळासाठी प्रसिद्ध आहे. सातारा जिल्ह्यात कंदीपेढा हा खूपच प्रसिद्ध आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले टॉप 10 मराठी या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमधून सातारा जिल्ह्यातील 10 पर्यटन स्थळांचा आढावा घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, अजिंक्यतारा किल्ला. सातारा किल्ला म्हणून मोठ्या प्रमाणात उच्चारलेला अजिंक्यतारा हा किल्ला संपूर्ण सातारा शहराच्या कानाकोपऱ्यात दिसतो. अजिंक्यतारा हा किल्ला महाराष्ट्राची चौथी लोकप्रिय राजधानी आहे. दररोज हजारो लोक येथे ट्रॅकिंग आणि पर्यटनासाठी येत असतात. नंबर 9, मायनी पक्षी अभयारण्य. मायनी पक्षी अभयारण्य हे सातारा जिल्ह्यातील एक लोकप्रिय पक्षी अभयारण्य आहे. या अभयारण्यात आपल्याला नवनवीन प्रजाती आणि पक्ष्याचे प्रकार पाहायला मिळतील. मित्रांनो, तुमचा कधी साताऱ्याला जाण्याचा योग आला तर नक्की या पर्यटन स्थळाला भेट द्या. या अभयारण्यात तुम्हाला 400 अधिक प्रकारचे पक्षी आणि प्रजाती पाहायला मिळतील. तसेच येथे जाण्यासाठी तुम्हाला 15 रुपये तिकीट मोजावे लागेल. नंबर 8, कास तलाव. सातारामधील कास तलाव हे पर्यटनासाठी आकर्षक ठिकाण आहे. या ठिकाणाला भेट देण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक येत असतात. कास पठाराच्या अगदी जवळच असणारे हे ठिकाण पर्यटकांसाठी लोकप्रिय बनलं आहे. कास पठाराला भेट देण्यासाठी तुम्हाला 100 रुपये एंट्री फी द्यावी लागेल. नंबर 7, चारभिंती. चारभिंती हे सातारा जिल्ह्यातील एक ऐतिहासिक स्थान आहे. राजा प्रतापसिंह यांनी हे ठिकाण बांधले होते. हे ठिकाण हल्लेखोरांपासून नजर ठेवण्यासाठी बांधण्यात आले होते. जर तुम्ही या ठिकाणाला भेट दिली तर तुम्हाला संपूर्ण सातारा शहर पाहता येईल. नंबर 6, कोयना डॅम. कोयना धरण हे महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध आणि सर्वात मोठे धरण आहे. सातारा जिल्ह्यामध्ये हे ठिकाण लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. स्वातंत्र्यानंतर हे धरण बांधले गेले. तसेच या धरणाला शिवसागर धरण म्हणूनही ओळखले जाते. नंबर 5, लॉडविक पॉइंट. लॉडविक पॉइंट हे महाबळेश्वरमधील एक प्रसिद्ध ठिकाण आहे. खरेतर हे थंड हवेचे ठिकाण आणि निसर्गप्रेमीसाठी स्फूर्तीदायी ठिकाण आहे. ट्रॅकिंग आणि सहलीसाठी बरेच लोक या ठिकाणाला भेट देत असतात. या ठिकाणची हिरवीगार डोंगराळ झाडी पाहण्याचा आनंद येथे तुम्हाला घेता येतो. नंबर 4, श्री छत्रपती शिवाजी संग्रहालय. हे संग्रहालय सातारा येथे सातारा संग्रहालय म्हणूनही लोकप्रिय आहे. हे ठिकाण महाराष्ट्रातील आकर्षक ठिकाण आहे. हे संग्रहालय मराठा संस्कृती आणि महान राज्यकर्ते यांचे स्मरण ठेवण्यासाठी मानण्यात आले होते. तुम्ही या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची शस्त्रे, वेशभूषा, कलाकृती आणि इतर साहित्य पाहू शकता. नंबर 3, लिंगमाला धबधबा. लिंगमाला हा साताऱ्यातील महाबळेश्वरमधील एक चित्तथरारक धबधबा आहे. हा धबधबा लिंगमाला वनबंगल्याच्या अगदी मागे आहे. लिंगमाला धबधबा हा तुमच्या डोळ्याचे पारणे फेडण्यासारखा धबधबा आहे. तुमचा साताऱ्याला जाण्याचा योग आला तर नक्की या धबधब्याला भेट द्या. नंबर 2, प्रतापगड किल्ला. प्रतापगड किल्ला हा सातारा जिल्ह्यातील सर्वात लोकप्रिय किल्ला म्हणून ओळखला जातो. महाबळेश्वरपासून अगदी जवळच प्रतापगड किल्ला आहे. हा किल्ला महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय टेकडी म्हणून ओळखला जातो. तुम्हाला प्रतापगड किल्ल्याच्या डोंगरमाथ्यावरून एक तलाव आणि संपूर्ण सातारा शहर पाहण्याचा आनंद घेता येईल. नंबर 1, कास पठार. कास पठार हे संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय पठार म्हणून ओळखले जाते. हे पठार पाचगणी आणि महाबळेश्वरपासून अगदी काहीच अंतरावर आहे. कास पठारावर तुम्हाला वेगवेगळ्या वनस्पती आणि फुलांचा आनंद घेता येतो. येथे जाण्यासाठी तुम्हाला 50 रुपये तिकीट मोजावे लागेल. तर मित्रांनो, ही होती सातारा जिल्ह्यातील 10 पर्यटन स्थळे. यामधील तुम्ही कोणकोणत्या पर्यटन स्थळांना भेट दिली आहे ते आम्हाला कमेंट करून कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.